ही भाजी बरेच दिवस फ्रीज मध्ये टिकून राहते व हे पणही बरेच दिवस टिकून राहते। नमस्कार, निशू रेसिपी खानदेशी तडकामध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण कैरीचे पन्ह व कैरीची भाजी करणार आहोत। कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे। कुकरच्या डब्यात आपण आता एक कैरी ठेवू, मोठी कैरी घेतली इथं मी व दोन लहान कैऱ्या घेतलेल्या आहेत, यांना आपल्याला वाफून घ्यायचं आहे। कैऱ्या आता वाफून झाल्या, यांना थंड पाण्यात थोडा वेळ थंड होऊ देऊ। कैऱ्यांची भाजी करायची आपल्याला, त्यासाठी मी एक मोठी कैरी घेतली इथं व ह्या तीन लहान कैऱ्या घेतल्या आहेत। ह्या खूप आंबट असता, ही कमी आंबट असते, हिला गर जास्त असतो। यांना धुवून घेतले आहे, आता आपण यांचे साल काढून घेऊ। यांचे आता साल काढून झाले, आपल्याला जसे तुकडे करायचे याचे तसे करून घ्या। लहान मोठे लांब कैऱ्या चिरून झाल्या आता आपल्या। तेल टाकून घेऊ अगोदर। तेल गरम झाले, मोहरी व जिरे, लसूण, लसूणचे लहान लहान तुकडे करून घेतले, हिरवी मिरची पेस्ट, लाल मिरची व लसूण एकत्र पेस्ट करून घेतली अशी, ती टाकू थोडी। आता याच्यात चिरलेल्या कैऱ्या टाकू। मीडियम आचेवरच करायचे आपल्याला हे। धना पावडर, हळद हे चांगलं आता एकत्र करून घे। मी लहान कैरी व मोठी कैरी अशा दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत, आपण कोणत्याही एक प्रकारची घेऊ शकतो। मी साल काढून घेतले कैऱ्यांचे। बरेच जण साल सकट भाजी करतात, पण ती शिजायला वेळ लागतो। किचन किंग मसाला टाकू थोडा, मीठ, मीठ चवीनुसार। खूप छान लागते ही भाजी। याच्यात पाणी नाही घालायचंय आपल्याला, हिला 2 मिनिटं अशीच फ्राय होऊ देऊ। गूळ बारीक करून घेतलाय, गूळ इथं। भाजी जर थोडी गोड हवी असेल तर गूळ जास्त टाकायचा, आंबट हवी असेल तर कमी टाकायचा। गूळ टाकला इथं, आपण साखरही टाकू शकतो। हिला 5 मिनिटं शिजू देऊ आता। आता या गुळाचं पाणी सुटेल, याच्यासाठी आपण पाण्याचा वापर केला नाही। बारीक चिरलेली कोथिंबीर, आता यांचे साल काढून घेऊ। आता हा गर काढून घेऊ। ही मोठी कैरी कमी आंबट असते, हिला गर खूप असतो, याच्याने घट्टपणा जास्त येतो, व ही लहान कैरी आंबट असते खूप। हा गर काढून घेतला, पूर्ण साफ करून घ्यायची अशा कोया। मिक्सरच्या भांड्यात आता हे टाकून घेऊ। काळं मीठ, धना पावडर, टाटा मीठ, जीरा पावडर, कश्मीरी लाल मिरची, थोडीशी गुळ, साखरही टाकू शकता तुम्ही। गुळ बारीक करून घेतलेला आहे। गोड हवं असेल तर गुळ जास्त घ्यायचा, आंबट हवं असेल तर कमी गुळ टाकायचा। मिक्सर मधून पेस्ट करून घेऊ आता। पेस्ट तयार आहे आता। कढईमध्ये पाणी टाकून घेतले, आता हे पाणी थोडं गरम होऊ देऊ। पाणी कोमट झाले, आता याच्यात आपण
ही पेस्ट टाकू। हे मिक्सर मधून थोडंस विसळून टाकून देऊ। आता हे चांगलं उकळून घेऊ। हे आता चांगलं उकळायला लागलंय, याला घट्ट होऊ देऊ। तोंडाला खूप पाणी सुटत आहे। आता भाजी मऊसर शिजली आहे छान। हे थंड झाल्यावर एका बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून देऊ। ग्लासमध्ये थंड पाणी घेऊ। कैरीचे पन टाकू या पाण्यात। बर्फ याला चांगलं मिक्स करून घेऊ। कैरीचे पन्हे व कैऱ्यांची भाजी। ज्या वेळेस पन्हं करायचं असेल त्यावेळेस थोडं थंड पाणी व पन्हं टाकून मिक्स करून पिऊन घ्यायचं। तुम्हीही नक्की करून पहा।